प्रेज द लॉर्ड. तुमच्या सर्वांना नाताळ सणाच्या खूप खूप शुभेच्छा. अमेझिंग लव्ह हिलिंग अँड वर्ड मिनिस्ट्रीमध्ये आपल्या चर्चमध्ये नाताळ सण हा गुरुवारी 25 तारखेला सकाळी 10 वाजता होणार आहे. 3 लीव्स बँक्वेट हॉल नियर मेडिकल फाटा नाशिक. तुम्ही सर्वांनी अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. जर तुम्ही लांबून येत असाल, दुरून येत असाल, तर तुमच्या नाश्त्याची व सर्व येणाऱ्या लोकांच्या जेवणाची सोय आणि व्यवस्था करण्यात आलेली आहे. तुमच्या सर्वांचं मी वेलकम करू इच्छिते. हा दिवस खरोखर खूप जास्त आनंदाचा आणि उत्साहाचा असणार आहे, कारण तारणाऱ्याचा जन्म आहे. प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस आहे. या आणि आशीर्वादित व्हा. प्रभु तुम्हाला आशीर्वादित करो. गॉड ब्लेस यू. Vale su me, उसका बेटा हूँ